हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. जसे की कालचा व्हिडिओ पाहिला तुम्ही की मंगळवारी संध्याकाळपासून मी सुरुवात केलेली गौरी गणपतीची जी साफसफाई आहे त्याला. तर हा बुधवारचाच दिवस आहे आणि तुम्ही कालपर्यंत बघितलं की 10-10:30 पर्यंत मी काय काय काम केलं. तिथून पुढचं हे आहे. आणि हो, एकाच दिवसात ही सगळी क्लिनिंग केलेली आहे. कारण इथं कसं आहे की कपडे वगैरे चेंज दिसतात, पण कसं आहे की साफसफाई करताना ना तुम्हाला पण माहिती आहे की खूप सारं पाण्याशी संपर्क येतो, धुळीशी येतो. तर त्यामुळे ना अलटीपलटी भरपूर सारे केलेले आहेत. जसं की महिला यांना माहीत असेल कसं असतं. तर आता बघा सगळं झालेलं आहे आणि बाकीचं काम जे आहे ते म्हणजे झाडण्याचं. जे काही घराची वरची जी कोपरे, सांदी, कोणं जी असतात ना ते. आणि आपल्याला असं जर पाहायला गेलं ना तर अजिबात धूळ वगैरे दिसत नसते. पण जेव्हा झाडूने आपण अशा प्रकारे वरचं क्लीन करायला सुरुवात करतो ना, तर खाली पडलेल्या ह्याच्यावरून कळतं की हां, किती सारं घर घाण आहे. भिंत जी असते बघा, त्या भिंतीवरती पण खूप सारा डस्ट असतो. आपल्याला ज्यावेळेला साफसफाई करतो ना त्यावेळेला समजतं की खरोखर घर हे खूप घाण होतंच. कारण भिंतीवर सुद्धा डस्ट जो आहे तो पकडला जातो. तर मी ना मोठा झाडू आहे लांबडा हा, आणि हा मला इझी आहे. म्हणजे असं नाही की कोणीतरी जेंट्सची वगैरे वाट बघावं लागेल, इथं चढ तिथं चढ, नाही. अगदी खालून सुद्धा हा झाडू पूर्ण वरती छतापर्यंत जातो. जशी की किचनची जी उंची आहे ना ती 12 फूट उंच आहे. हे तसं 13 आहे, पण सिलिंगमुळे जे उंची आहे ती 12 झालेली आहे. तर त्यामुळे मला इझिली हाताला येतं. आणि वरचं जे आहे ते सगळं मी झाडून घेतलेलं आहे त्या झाडूने. आणि आता बारी आहे हे असे प्रकारचे जे कपाट असतात ना, प्रत्येकाच्या घरात असतात बघा भिंतीमध्ये. शक्यतो आता ज्यादातर मॉड्युलर वगैरे किचन असतं त्यामुळे नाही, पण माझं तेवढं मॉड्युलर किचन वगैरे नाही, सिम्पलच आहे. तर त्यामुळे मी एक असं भिंतीत केलेलं आहे. इथं ना मोठी मोठी भांडी वगैरे जी आहेत ना ती सगळी इझिली बसतात. तर त्यामुळे मी इथं हे केलेलं असल्यामुळं ना आता याच्यावरती बघा भरपूर सारी धूळ, माती, जाळ्या जळमटं जी असतात ना ती होतात. किती जरी घर क्लीन ठेवलं, साफसफाई ठेवली, तर जाळी ही कुणाच्याही घरातून हटत नसते. तिचं एक वैशिष्ट्यच असतं की ती घरातच होते ना. तशा प्रकारे मी पण एवढी स्वच्छता ठेवून सुद्धा दर 3 महिन्याला 4 महिन्याला माझ्या घराची डीप क्लिनिंग होते. म्हणजे वर्षातून 3 वेळा ना माझ्या घराच्या आता जशी तुम्ही पाहतात अशा प्रकारे डीप क्लिनिंग होते. एक गौरी गणपतीला असते, आणि त्याच्या आधी एक सांगते मी, दिवाळीला पण असते, आणि उन्हाळ्यात एक असते. असं मी ठरवलेलं आहे. आधीमध्ये मग मी काढत नाही. पावसाळ्यात तर खूप सारं हे असतं. मग वरचं सगळं झाडून झालेलं आहे. आणि आता घेत आहे कॅबिनेटच्या खालचं. तर नवीन कोणी सबस्क्रायबर असतील ना तर त्यांना सांगते, म्हणजे जे जुने आहेत त्यांना माहिती आहे माझ्यात किचन ट्रॉली वगैरे नाही आहेत. बस फक्त मी डोअर करून घेतलेले आहेत. तर किचन माझं जे पूर्ण आहे ते झाडून झालेलं आहे. आज दिवसभर टोपी निघणार नाही आहे, कारण मी ना एक तेल लावते, त्यामुळे ना मला केअर करणं गरजेचं आहे केसांची. नाहीतर मग त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं शक्यतो होईल तेवढं घालणार आहे. गरम व्हायला लागलेलं आहे, बाहेर कडक ऊन पडलेलं आहे. आणि हे सगळं पूर्ण झाडून झालेलं आहे. आता याला फायनल आहे पुसायचं. पण मी काय करणार आहे, इकडचं पण लगेच झाडून घेणार आहे. आणि हॉलमधला गबाळ दाखवते बघा. तर ना हॉल पण लगेच इमिजिएटली झाडणार आहे. आणि मग जे काय आहे ते पुसायचं आहे. कारण इकडचं पुसलं ना इकडचं झाडलेलं सगळं इकडे येतं, कारण याला मध्ये दार नाही आहे. तर त्यामुळे आता लगेच ते काम करणार आहे. तर आता जस्ट मी हॉलची सुरुवात करणार आहे, पण त्याच्या आधी पाणी, कारण बाहेर एकदम कडक ऊन, आणि घरात फॅन वगैरे सगळं बंद केलेलं आहे. त्यामुळे ना घशाला अशी कोरड पडत आहे. आणि मला एक कमेंट आली ती, माहीत नाही ताई आहे का दादा आहे, मला तेवढं काय माहीत नाही. पण त्यांनी मला सांगितलं की केअर म्हणजे स्वतःची पण काळजी करा, उंचीचं काम करताना जपून करा. तर हो, मी खूप मला स्वतःला नशीबवान समजते की माझी एवढी काळजी करणारे माझे सबस्क्रायबर आहेत. आणि हो, त्यामध्ये असं पण होतं की मुलांना घ्या. तर हो, माझी मुलं येतात, पण कसं आहे की जे काम मला करायचं आहे तेच मी करू शकते, आणि जे काम मुलांच्या ह्याचं आहे ते मुलांना मी लावते. तर खरोखर माझी एवढी तुम्ही सगळीजण काळजी घेता, एवढ्या छान छान कमेंट करता, जी आपुलकी जी मिळत आहे ना ते सगळ्यात खूप महत्त्वाचे आहे. आणि मी असं म्हणते की वैभवलक्ष्मीची माझ्यावर एक कृपा आहे, कारण एवढा छान ऑडियन्स मिळणं, आणि सगळ्या ताई वगैरे दादा सगळे जे आहेत ना ते खरोखर माझी मनापासून ही करतात आणि फुल सपोर्ट देतात. तर त्यासाठी ना मी खरोखर मनापासून तुमचे आभारी आहे. एवढा माझ्याबद्दल तुम्ही
विचार करता किंवा एवढं चांगलं बोलता त्यासाठी. आणि हो, माझं चुकत जर असेल तर ते पण मला सांगत जावा, कारण चूक ही समजणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला जर व्हिडिओमध्ये नाही आवडली तर ती पण मला सांगत जावा तुम्ही कमेंट थ्रू, की ताई इथं हे असं असं आहे. तर खरोखर मला आवडेल ते सांगायला. तुम्ही एवढं प्रेमाने मला कमेंट पण करता ना, तसंच प्रेमाने माझ्या काही चुका जर होत असतील ना तर त्या पण सांगा. माझं एकच उद्दिष्ट आहे की माझ्याकडून माझा कुठलाही सबस्क्रायबर, ताई, जे कोणी आहेत माझे फ्रेंड, अजिबात दुखावले जाऊ नयेत. एक वेळ तुमच्याकडून मी दुखावले तरी चालेल मला, पण माझ्याकडून कोणाचंही मन दुखावलं जाऊ नये असं मला वाटतं. मला ही सबस्क्रायबर जे आहात तुम्ही, ही खरोखर एक मला देणगी मिळाल्यागत मिळालेली आहे आणि याला मला जपायचं आहे. तर बस आता तुमच्याशी बोलत बोलत बघा वरची वगैरे सगळी सफाई झालेली आहे. आणि हा पडदा जो आहे ना, तो एक छोटा पडदा होता माझ्याकडे, त्याचा मी हातावरती शिवलेला आहे. मी स्वतः ते कटिंग करून हातावरती शिवून फक्त ती स्प्रिंग आणलेली आणि तो लावलेला. कारण तो वरचा गॅप आहे ना, तिकडे ना बोर्ड आहे दोन्ही साईडला 2 फिश टँकच्या, तर ते जरा विचित्र दिसत होतं म्हणून तिथं पडदा लावलेला आहे. तो पण आता धुवायला टाकलेला आहे. जस्ट सगळं केलेलं आहे, पण मी शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे, कारण अजून खूप सारे असे छान छान व्हिडिओ आहेत. कारण दुसऱ्या दिवशी लगेच माझ्या घरात वैभवलक्ष्मीचं उद्यापन आहे. तर मला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की उद्यापन शेअर करा. तर तुम्हाला उद्यापनचाही ब्लॉग येणार आहे. थोडासा शॉपिंग आहे माझी गौरी गणपतीची, जसं की खूप साऱ्या ताईंनी सांगितले की ते पण शेअर करा. तर ते सगळं माझं चालू आहे. त्यामुळे ना तुम्हाला खूप असे छान छान असे व्हिडिओ येणार आहेत जस्ट. त्यामुळे मी काय केलेलं आहे की होता होईल तेवढं पटापट तुम्हाला मी सगळं शेअर करत आहे, जेणेकरून माझ्या गोड मैत्रिणी ज्या आहेत त्यांना थोडाफार फायदा होईल. कारण त्यासुद्धा आता घराची साफसफाई, स्पेशली मुलं वगैरे असतात, तर त्यातून मग मी कसं अरेंज करते ना, किंवा मी कशी पूर्वतयारी करते हे सगळं मी शेअर करणार आहे. त्यामुळे ना माझा एक उद्दिष्ट आहे की होता होईल तेवढा तुम्हाला फायदा व्हावा. तर फ्रीज पुढं घेतलेला आहे. माझ्या फ्रीजला स्टँड नाही, कारण पेस कमी आहे आणि स्टँड पूर्ण बाहेर येतं. त्यामुळे मी त्याचं जे ऑलरेडी स्टँड आहे ना त्याच्यावरतीच ठेवलेलं आहे. तर फ्रीज पुढं ओढून त्याच्याखालची सगळी साफसफाई करून नंतर काय केलेलं आहे, हे बघा, हे छोटंसं कपाट आहे. बाकीचं मोठं कपाट वगैरे मी काय हलवत नाही, कारण मी आता एकटीच साफसफाई करत आहे. मिस्टर कामावरती आहेत त्यामुळं ना ते काय हलवलेलं नाही. पण ही छोटी छोटी जी माझ्या बसमध्ये आहेत ना तेवढं मी पुढं घेत आहे, काढत आहे, त्याच्या खालचं पुसून घेत आहे. आणि हे जे टायमिंग असतं ना, एकदा करायला लागलं की जसं अंग गरम होतं ना एखाद्या गोष्टीत बघा, तशा प्रकारे आपण अगदी साफसफाई करू किंवा कुठलंही काम करू आणि ते जर पुढं काम भरपूर असेल आणि आपल्याला करायचं असेल तर आपलं अंग बघा गरम होतं. आणि त्यामध्ये ना आपल्याला असं जाणवत नाही की कंटाळा वगैरे, का तर पुढं खूप सारं असं टार्गेट असतात आपली दिसतात ना. तसंच माझं आहे, कारण मी एकटी आहे त्यामुळं ना मला असं म्हणजे जाणवतं की हां, हे आपल्यालाच करायचं आहे. तसंच माझ्यासारख्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण तसंच असेल. तर खाली बघा वरून पंखा वगैरे पुसलेलं, किती सारी धूळ. बाहेर बघा काय चाल किट्टो. हां, हा म्हणतोय बघा मला दाखव. नीट ठेव, साईडला सारून बाळा, रस्त्यातनं साईडला ठेव. हां, तर ही ना शो पीस धुयायला लागलेली. मजा येते काम करायला, येते. चो ते ना स्वच्छ पाण्यात टाकायचं, बादलीत टाकते. हां, त्यातनं असू दे, टाक आणि एकदा काढूया. हां, कुंड्या झाल्या सगळ्या, फोडली नाही ना सर बघू आता. तू ठेवल्या त्या बाय. झाडांना फुलं काय उपयोग नाही आज, खरं देवपूजा नाही आहे. ते रे बघा, ठेव जाऊन ते. मी ठेवतो ते, नंतर सगळं लावते मी. निर्म्यात घातलेले आहेत रे, व्यवस्थित असं सुटसुटीत टाक.
चिव आरसा आहे त्याला दाबू नको बरं का, भिजू देते वाटलंच राणी. तर हे बघा कमीत कमी 1 तासानंतरचं आहे टायमिंग आणि इथे बघा पाऊस आलेला. गडबडीनं सगळा पसारा जो आहे तो सगळा मला इमर्जन्सी आत घ्यावा लागला. खूप पळापळी झाली, खूप पळापळी, आणि त्यात मुलं होती सपोर्टला त्यामुळे आणि झाडलोट घरातली केल्यामुळे ना मला इझी पडलं. आणि खरोखर मला असं वाटलं खरोखर सुरुवात लवकर केली ती एक बरं झालं. जर वेळानं झाली असती आणि मग अर्धवट पसारा मी अर्धवट साफ करणार, पुन्हा सगळं आणणार, तर हल्ली ना आता ह्या दिवसात पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. तर वरचं बाकीचं पुसून घेतलेलं आहे आणि इथं आता निरम्याचं पाणी केलं आहे. एका ताईंची मला कमेंट आलेली की शॅम्पू कुठला वापरायचा, तर इथं ना शॅम्पू वापरलेला सगळ्यात बेटर पर्याय. पण काय झालेलं की माझं खूप दिवस झाला आता इथं मी डीप क्लिनिंग केलेलं नाही, त्यामुळे मी निरम्याने करत आहे. शॅम्पू सगळ्यात बेटर सांगते मी, क्लिनिक प्लस जो आहे ना तो. अगदी मी फर्निचर जरी पुसायचं झालं ना तरी क्लिनिक प्लस शॅम्पूनं मी पूर्ण फर्निचर पुसते, खूप छान निघतं. पण हां, आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदाच वापरत जावा. सतत पाण्याचा संपर्क आपल्याला कशाशी करायचा नाही. एक वेळ इथं किचनला चालेल पण फर्निचरला सांगते. तर निरम्याचं पहिला पाणी घेतलेलं आहे आणि त्याने मी पूर्णपणे अशा प्रकारे पुसून काढत आहे. आणि आठवड्याची जी मी क्लिनिंग करते एक शेअर केलेली आहे बघा, त्यामध्ये ना मी शॅम्पूच्या पाण्याने पुसून काढते. तर इथं पूर्ण आता स्टाईल वगैरे जेवढं काय आहे ते सगळं पुसून घेणार आहे. वरची जी कॅबिनेट आहेत जेवढं माझ्या हाताला येते ते मी घेणार आहे. जिथं येत नाही तिथं मिस्टर आल्यानंतर, कारण ही जी माझी साफसफाई जी आहे ना सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून, म्हणजे आदल्या दिवशी सुरू झालेली पण दिवसाची सुरुवात सांगते, पहाटे 5 वाजल्यापासून झालेली ती कमीत कमी आता संध्याकाळी 12 वाजेपर्यंत थांबत नाही. कारण त्याच्यानंतर जो पसारा वगैरे सगळं लावायचं असतं. आणि जस्ट दुसऱ्या दिवशी होता गुरुवार, त्या दिवशी मला ग्रॉसरी भरायची होती आणि वैभवलक्ष्मीच्या जेवढी काय मला तयारी होती, तिची काय शॉपिंग करायची होती ती करायची होती, प्लस गौरी गणपतीची शॉपिंग आहे ती पण करायची होती. त्यामुळे गुरुवारचा दिवस मी ठरवून ठेवलेला की पूर्णपणे माझा बाहेर जाणार आहे. तर त्यामुळे मला जी काही साफसफाई होती ना, लावणे पसारा वगैरे सगळं अरेंज करणे बुधवारीच करावं लागणार. तर ती जास्त मी काय पुढचं शेअर केलेलं नाही तुम्हाला. मेन जे ज्याच्या थ्रू तुम्हाला थोडाफार फायदा होईल तोच. आणि हे जे आहे वरचं कपाट, इथं ना हात जात नाही, तर हा जो पोचा आहे ना मी यानेच ना अशा प्रकारे पुसून घेते. कारण जिथं जिथं हात पोचत नाहीत ना तर हा पोचा जो आहे खरोखर उपयोगाला येतो. अगदी कोपऱ्यात जरी आपले हात जात नसेल ना तर याने आपण इझिली क्लीन करू शकतो. तर वरचं पुसून घेतलेलं आहे. आणि जी काही मोठ्या मोठ्या वस्तू होत्या अगदी दार अंगण भरून होत्या ना, पावसामुळे सगळं घरात घेतलेलं, तर त्यामुळे ना जास्त पसारा झाला की बघा आपल्याला अनकम्फर्टेबल होतं. तर माझं पण तेच होतं. म्हणून मी काय केलेलं आहे, जे काही असं सुकलेलं वगैरे होतं ते पटापट पडदे वगैरे मोठे मोठे जे काही शोपीसवरचे होते ते सगळे असे ठेवून घेतलेले आहेत. पडदे पण लगेच लावून घेतलेले आहेत. कारण काय होते, पूर्ण घर ना पडदे काढल्यानंतर बघा घरामध्ये ना एकदम असा प्रकाश जाणवतो आपल्याला. कारण आपल्याला सवय झालेली असते पडद्याची. आणि माझा एक प्रॉब्लेम आहे की अतिप्रकाश, अति जे डोळ्याला म्हणतात ना त्रास, तो जास्त नाही होत. थोडाफार असा पडदा हा लागतोच. त्यामुळे पटापट ते पण लावून घेतलेलं आहे. कारण आता पण काम आपल्यालाच करायचं आहे आणि नंतर पण काम आपल्यालाच करायचं आहे. त्यापेक्षा मला कसं वाटतं की एकदा काय असेल ते लावून रिकामं झालेलं बरं. आणि आमचा आर्यन जो आहे तो हाताखाली थोडी मदत करत आहे. त्याच्यानंतर हे मायक्रॉनचे जे काय होते ना हे पण मी क्लीन करून घेतलेले आहेत. हे खूप दिवसापूर्वीचे आहेत. फक्त हे जर कुणाच्यात असतील ना तर धुतल्यानंतर ना यांना उन्हात ठेवायचं नाही अजिबात. अगदी थोड्याफार सावलीतच त्याला वाळवून घ्यायचं आहे. एकदम जर कडक उन्हात जर टाकलं ना तर त्याचे कलर जे आहेत ते बघा डल पडतात. आणि हा बघा मोरपंखी, हा जो पेंटिंग आहे ना भिंतीवरती लावलेलं, पण त्याचं चिकट निघून त्याने 2 कुंड्या माझ्या फोडलेल्या. म्हणून मी काय केलं, त्याला काचेवरती जागा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर छोटी मोठी जी काही शोपीस होती ती पण वरच्या साईडला लावून घेतलेली आहेत. फक्त वरचं जे काय आहे ते पूर्ण लावणार आहे. पहिला हॉल पूर्ण मी आवरून घेतलेला आहे. आणि बघा इथं मिस्टर आलेले आहेत, तर वरचं जे काय अवघड जागेचं ठेवायचं आहे ना ते मला मदत करतात. तर ते पण दिवसभर पूर्ण त्यांचं काम, आणि त्यांचं काम हार्ड वर्कमध्ये येतं. असं काय म्हणजे खुर्चीमध्ये बसून वगैरे काम नाही आहे. कारण ते त्यांचं जे काम आहे ना ते खूप हार्ड आहे. तर त्यामुळे मी त्यांना जास्त प्रेशर देत नाही. मी माझं काम जे आहे ते मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करते. थोडीफार मदत लागली तर त्यांची घेते. आणि बस आता इथं सगळं ठेवून झालेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला. आणि नवीन माझ्या मैत्रिणी जर पहिल्यांदा मला बघत असतील ना तर त्यांना रोज जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करावं त्यांनी, जेणेकरून रोजच्या रोज जे काही माझे व्हिडिओ आहेत अपलोडिंग होतात या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सगळ्यांची अशी रिक्वेस्ट आहे की थोडंसं लवकर, तर तुम्ही सगळेजण मला कमेंटमध्ये फिक्स एक टायमिंग सांगा
सगळ्यांचं टायमिंग आपण बघून त्यानुसार व्हिडिओ अपलोड करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे। तर चला तर मग आज इथंच थांबते आणि उद्या भेटते। शॉपिंग जो व्हिडिओ आहे तो येणार आहे। तोपर्यंत बाय बाय।